हाय फ्रेंड्स, आज आपण शिकणार आहोत सिंपल पास्ट टेन्स. याला साधा भूतकाळ असे म्हणतात. सिंपल पास्ट टेन्सचा फॉर्म्युला सब्जेक्ट प्लस वर्बचे सेकंड फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. फॉर एक्झाम्पल, आय स्पोक, शी स्पोक. यूज ऑफ सिंपल पास्ट टेन्स. आता आपण सिंपल पास्ट टेन्स म्हणजे साध्या भूतकाळाची वापर पाहूया. फर्स्ट यूज. To describe an action that started in the past and ended in the past. भूतकाळात पूर्ण झालेली क्रिया दर्शवण्यासाठी सिंपल पास्ट टेन्स वापरतात. फॉर एक्झाम्पल, शी लेफ्ट स्कूल लास्ट इयर. आय रिसिव्ड हिज ईमेल yesterday. आता आपण सिंपल पास्ट टेन्सची काही एक्झाम्पल पाहूया. आय वॉच TV लास्ट नाईट. यू वर ॲट स्टेशन. He had a dog. She left the school last year. It discovered a new land. We ate pizza. They forgot to tell. Ria came home very late last night. He saw a movie yesterday. She washed her car. Last year, I traveled to Japan. I forgot my wallet. We studied very hard last night. I became a teacher 2 years ago. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.